नमस्कार, माय एज्युकेशनल गॅलरीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण सेमी इंग्रजी माध्यमाच्या इयत्ता पहिलीसाठी सबट्रॅक्शन ऑफ वन डिजिट नंबर म्हणजे एक अंकी संख्येची वजाबाकी कशी करतात हे शिकणार आहोत. लेट्स स्टार्ट. सी द फर्स्ट एक्झाम्पल. हिअर डिजिट आर गिवन 3 and 1 and this is the symbol of subtraction. Subtraction म्हणजे काय? तर मोठ्या संख्येतून छोटी संख्या कमी करणे. तुम्हाला इथे एक उदाहरण दिलेलं आहे मी. बघा, 3 बलून आहेत आणि या 3 बलूनमधून एक बलून हा फुटला. तर मग आपल्याकडे शिल्लक किती बलून्स आहेत बरं? यस, काउंट इट. 1 2 मीन्स आवर आन्सर इज 2. नाव we will see the next example. Here digits are given 4 and 2 and this is the symbol of subtraction. Here 4 flowers are given and 2 flowers I gave to Rina. Means 2 flowers are minus. Minus means subtract from 4. म्हणजे 4 मधून 2 फुलं आपण रीनाला दिलेली आहेत. मग खाली आपल्याकडे किती फुले उरलेली आहेत बरं? काउंट इट. 1 2 means our answer is 2. Now see the next example. Here 4 roses are given. 4 गुलाबाची फुले दिलेली आहेत आणि त्यातील 3 फुले मीन्स 3 फ्लावर्स आईला दिलेली आहेत. 1 2 3. मग आपल्याकडे किती फुले उरली? हाऊ मेनी फ्लावर्स रिमेन? यस, ओनली 1 फ्लावर इज रिमेन. सो आवर आन्सर इज 1. म्हणजेच फक्त एक फूल उरलेलं आहे गीताकडे. 3 फुलं तिने आईला दिली आणि तिच्याकडे एकच फूल उरलेलं आहे, म्हणून आपलं आन्सर आहे 1. So the last example. Here are 7 birds. इथे 7 पक्षी आहेत. ते सर्व झाडावर बसलेले आहेत आणि त्यातील 5 birds flew away. म्हणजे उडून गेलेली आहेत. खाली किती पक्षी उरलेली आहेत बरं? लेट्स काउंट इट. 5 जे पक्षी आहेत ते उडून गेलेले आहेत ते आपण अगोदर कमी करूया, म्हणजे आपल्याला शिल्लक किती आहे ते समजेल. लेट्स काउंट इट. 1 2 3 4 5. आणि किती शिल्लक आहेत? हाऊ मेनी आर रिमेन्स? 1 2 मीन्स आवर आन्सर इज 2. For more practice, I had given some examples. You write down in your notebook and solve it. तुमच्या वहीमध्ये हे उदाहरणे लिहून काढा, सोडवा आणि मोठ्या व्यक्तींच्या मदतीने तपासूनही घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.